परीक्षा पाहतोस, अरे मी आणि माझी बायको आहोत, रात्र तुझी पूजा अर्चा करतो, अरे आमची आता अशी परीक्षा, अरे कुऱ्हाड पाण्यात पडल्यामुळे आमचा हातच तुटलाय देवा, तेव्हा तुला हात जोडून विनंती करतो देवा, माझी कुऱ्हाड बाला तू परत दे देवा, तू खरा असशील तर माझी कुऱ्हाड देशील, जर तू माझी कुऱ्हाड दिली नाही तर मी कधीच तुझी पूजा अर्चा करणार नाही देवा, माझी कुऱ्हाड मला दे। लाकूड तोड्या, वर पहा, मी तुला प्रसन्न झालीये, बोल काय इच्छा आहे तुझी? हे देवी, मी गरीब लाकूड तोडी आहे, लाकडं तोडण्यासाठी मी वनात आलो होतो आणि लाकडं तोडता तोडता माझी कुऱ्हाड पाण्यात पडली, ही लाकडं विकून मी माझ्या मुलाबाळांसाठी अन्न धान्य खरेदी करणार होतो देवी,
पण माझी कुराडच पाण्यात पडली. आता मी माझ्या फुलाबाळांना काय खायला घालू देवी? माझी फुलाबाळ घरी उपाशी आहेत देवी. मी आता घरी कसा जाऊ? मी आता घरी कसा जाऊ देवी? थांब, तू काळजी करू नकोस. मी पाण्यात जाऊन तुझी कुराड घेऊन येते. लाकूड तोड्या, ही घे तुझी कुराड. नाही नाही देवी, ही सोन्याची कुराड माझी नाही. ही सोन्याची कुराड जर का माझी असती तर मी या वनामध्ये कशाला लाकडं तोडायला आलो असतो. नाही देवी, ही सोन्याची कुराड माझी नाही, मला नको. लाकूड तोड्या, ही तर नाही ना तुझी कुराड? नाही नाही, ही चांदीची ही कुराड माझी नाही, माझी लोखंडाची कुराड आहे. चांदीची कुराड देवी मला नको, मला माझी लोखंडाचीच कुराड दे देवी. ठीक आहे, मी दुसरी कुराड घेऊन येते. धन्य झालो देवी, देवी धन्य झालो. ही माझी लोखंडाची कुराड. मी आता लाकडं तोडतो, घरी जातो आणि माझ्या बायको मुलांना देवी प्रसन्न झाल्याचं सांगतो देवी. मी तुला एक प्रश्न विचारू. मी तुला सोन्याची आणि चांदीची ही कुराड दाखवली, पण तू त्यांना हातही नाही लावलास. मग ही लोखंडाची कुराड का मागितलीस? हे देवी, दुसऱ्याची वस्तू घेऊन मी काय करू? दुसऱ्याच्या वस्तूवर नजर ठेवणं हे पाप आहे. आणि सोन्या चांदीची कुराड माझी नाही, ती घेऊन मी काय करू? ती सोन्या चांदीची कुराड दोनच दिवसात तुटून गेली असती, पण ही माझी लोखंडाची कुराड सतत चालणारी आहे. हीच खरी लाकडं तोडण्यासाठी उपयोगी आहे देवी. मी खूप प्रसन्न झाली. लाकूड तोड्या, तू फक्त इमानदार नाही, प्रचंड हुशारही आहेस. मी तुला वरदान देते, तुझ्या घरी कधीही दारिद्र्य येणार नाही, सदैव सुखी राहशील.